Hello students, welcome to another lecture of Learn with Vidhi. In today's lecture, we are going to see about the property of angle bisector of a triangle. इथे मी एक ट्रायंगल ऑलरेडी काढलेला आहे. ABC एक ट्रायंगल आहे. आता ह्या ट्रायंगलचे जे 3 अँगल्स आहेत त्यांना आपण एक एक करून बायसेक्ट करूया. सो लेट अस स्टार्ट. कंपॉसवर मी कितीही मेजर घ्यायचं आहे, तुम्हाला हवी तेवढी तुम्ही मेजर घेऊ शकता. अँड ड्रॉ. आता मी C अँगल घेतला आहे, तर जे 2 आर्म्स असतात त्या दोन्ही आर्म्सवर एक एक करून आपल्याला असा आर्क काढायचा आहे. म्हणजे C असेल तर AC एक आर्क आणि BCवर एक आर्क. ओके. बट वाईल टेकिंग द आर्क तुम्हाला काय करायचं आहे, जो मेजर आहे दॅट मेजर शुड बी सेम इथे आणि इथे. ओके. नाव व्हॉट टू डू. नाव मार्क द पॉईंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ द साईड अँड द आर्क. इथे एक मला मिळालं आहे, इथे एक मिळालं आहे. ओके. आता काय करायचं आहे, आयदर टेक द सेम मेजर ऑर चेंज इट. मी बेसिकली चेंज केलेलं बरं, सो दॅट आतमध्ये सगळे नाही येणार. जर आतमध्ये सगळे ट्रायंगलचे आर्क आले तर तो थोडा दिसताना फिगर खूप असा कंजेस्टेड वाटेल. त्यामुळे मी तो एक बाहेर घेते आर्क विथआउट डिस्टर्बिंग. आता मात्र चेंज नाही करायचं आहे मेजर. कीप इयर अँड ड्रॉ अँड आर्क इंटरसेक्टिंग द प्रिव्हियस आर्क. एवढं झाल्यानंतर काय करायचं आहे, नाव मार्क द पॉईंट ऑफ इंटरसेक्शन. त्या 2 आर्कचा जो इंटरसेक्शन पॉईंट आहे तो मार्क करा अँड जॉईन इट विथ द अँगलचा जो वर्टेक्स आहे त्याच्याबरोबर तो जॉईन करायचा. इट्स दॅट सिम्पल. आपण ऑलरेडी अँगल बायसेक्ट कसा करायचा आहे बघितलं, त्यामुळे हे सोपं काम आहे. तर सिमिलरली आपण अँगल बी बायसेक्ट करूया. बीवरती आर्म जो आहे स्टील आर्म तो ठेवायचा आहे कंपॉसचा. टेक एनी मेजर, ड्रॉ एन आर्क ऑन AB विथआउट डिस्टर्बिंग इट. ड्रॉ अनदर आर्क ऑन BC. मार्क द पॉईंट ऑफ इंटरसेक्शन. Then either keep the distance same or increase it. मी थोडंसं वाढवते. Now keeping the steel end on the point of intersection of the side and arc. Draw an arc outside without disturbing the compass. Draw another arc intersecting the previous arc. Mark the point of intersection. Join it with B. Okay. Similarly, draw an angle bisector of A. Mark the point of intersection. Okay. Mark the point of intersection and join it. Okay. आता एक तुमच्या लक्षात आलं की तिन्ही जे अँगल बायसेक्टर आहेत त्या तिन्ही अँगल बायसेक्टर हे एकाच पॉईंटमध्ये इंटरसेक्ट होत आहेत. अँड दॅट पॉईंट इज कॉल्ड ॲज द इन सेंटर. बिकॉज आपण पुढे बघायचं इन सेंटर त्याला का म्हणतात. पण त्याच्या अगोदर हे तिन्ही जे अँगल बायसेक्टर आहेत ते कसे आहेत, दे आर कॉन्करंट. सो व्हॉट यू मीन बाय कॉन्करंट. सो कॉन्करंट म्हणजे ते एकाच पॉईंटमध्ये इंटरसेक्ट होतात, मीट होतात. ओके. नाव व्हॉट टू डू. नाव कंपॉस घ्यायची आहे. कंपॉस स्टील अँड या पॉईंट ऑफ इंटरसेक्शन आयवरती ठेवायचा आहे आणि सर्कल काढायचा आहे. तो असा सर्कल काढायचा आहे की ह्या तिन्ही साईड्समधनं तो जस्ट टच करून गेला पाहिजे. ओके. जातो आहे का आपण इथे चेक करूया. ओके. प्रॉपर. ओके. सो दिस इज अ सर्कल. ओके. परफेक्ट. तुम्ही चेक करू शकता की हा जो सर्कल आहे हा सर्कल तिन्ही साईड्सला प्रॉपरली फक्त टच करून जातो आहे. आता आपण चेक करूया की रेडियस नक्कीच त्याची सेम असणार आहे. आता हा जर मी पॉईंट बघितला, सो इट इज नियरली समवेअर अराउंड 1.7. इथे चेक करूया. दिस इज ऑल्सो 1.7 and here also it is 1.7.
7 ॲक्च्युली असणारच, कारण तो सर्कल तिन्ही साईड्सला मीट करते. सो इट इज at the same, that is I is equidistance from each side of a triangle. Okay, so this was the property of angle bisector of a triangle. Now let us see the property of perpendicular bisector of a triangle. इथे मी ऑलरेडी एक ट्रायंगल PQR काढून घेतला आहे. आता काय करायचं आहे, QR पहिली एक साईड स्टार्ट करूया. QR जो आहे त्या QRच्या मोर दॅन हाफ डिस्टन्स घ्यायचं आहे. एक आर्क वर आणि एक आर्क खाली करायचं आहे. ओके, सिमिलरली बाय कीपिंग इट ऑन Q, मेक एन आर्क इंटरसेक्टिंग द प्रिव्हियस आर्क अपसाइड अँड डाउन. ओके, नाव मार्क बोथ द पॉईंट ऑफ इंटरसेक्शन. हे जे दोन्ही पॉईंट्स ऑफ इंटरसेक्शन आहेत ते मी मार्क केले आणि परपेंडिक्युलर बायसेक्टर काढलेला आहे. ओके, सिमिलरली लेट अस बायसेक्ट find out the perpendicular bisector of PR. PRचं मोर दॅन हाफ डिस्टन्स घ्यायचं आहे. मेक एन आर्क. बरेचदा मुलं गोंधळ करतात कुठे आर्क करायचं हे त्यांना समजत नाही. आता मी PR जर पकडलं तर PR आता इथे जसा QR होता, QRच्या वर आणि खाली, तसं जो PR आहे PRच्या आता इथे असा आहे, त्याच्यामुळे एकदा राईट साईडला आणि एकदा लेफ्ट साईडला आर्क करायचं आहे. शांतपणे करायचं आहे, कारण ऑलरेडी खूप आर्क्स होतात, त्याच्यामुळे कोणता आर्क आहे हा लक्षात आला पाहिजे. मार्क द पॉईंट ऑफ इंटरसेक्शन अँड जॉईन. ओके, गुड. नेक्स्ट, नाव द लास्ट वन. आता PQ आहे. PQच्या एकदा अप डाऊन किंवा एकदा लेफ्ट आणि राईट, टेकिंग मोर दॅन हाफ डिस्टन्स. चेंज नक्की करा, कारण तर एकच आर्क पूर्ण येणार सगळीकडे. Okay, similarly keep it on Q and intersect the previously drawn arc. Mark the point of intersection and draw. So now what? Now we can see all the three perpendicular bisector meet in a सेम पॉईंट, इंटरसेक्ट होत आहेत. लेट अस नेम इट ॲज C. ह्या पॉईंटला आपण सर्कम सेंटर असं म्हणतो. जसं तिथे इन सेंटर होता, इथे सर्कम सेंटर. अँड द प्रॉपर्टी काय आता आपली याची, द परपेंडिक्युलर बायसेक्टर ऑफ अ ट्रायंगल आर कॉन्करंट. कॉन्करंट म्हणजेच ते मीट इन सेम पॉईंट. आता काय करायचं आहे, नाव कीपिंग द स्टील एंड ऑफ द कंपास ऑन पॉईंट C and taking radius equal to the vertex, म्हणजे C पासून वर्टेक्स कुठलाही एक वर्टेक्स घ्या and just draw a, you can see that the circle passes through all the three vertices of the triangle and this is called as a circumcenter of the triangle. आता आपण एक ट्रायंगल इथे काढून घेतला आहे. आपण अँगल बायसेक्टरची प्रॉपर्टी बघायची आहे, तर मी एक ट्रायंगल इथे काढून घेतलेला आहे. आणि हा जो ट्रायंगल आहे तो काढल्यानंतर आता मी काय करणार आहे, ह्या ट्रायंगलचा आता आपण अँगल बायसेक्टर काढूया. ओके, जिओजेब्रा मी इथे वापरते. तुम्ही जे आपण ट्रेडिशनली जसं आपण शाळेत करतो तसंच करायचं आहे, पण इथे तुम्हाला समजण्यासाठी ती प्रॉपर्टी मी दाखवते. आता मी तिन्ही अँगल्सचे जे अँगल बायसेक्टर आहेत ते इथे काढलेले आहेत. ओके, आता मला तो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन जो आहे, म्हणजे कॉन्करंट आहे तिन्ही अँगल बायसेक्टर, हे तुम्हाला पहिलं मी दाखवते. सो लेट अस सी दिस पॉईंट. ओके, आता मी काय करते, जस्ट सी, हा एक ॲक्यूट अँगल ट्रायंगल आहे. ॲक्यूट अँगल म्हणजे तिन्ही अँगल्स ज्याचे ॲक्यूट आहेत. आता मी एक राईट अँगल बनवते इथे समवॉट, तरी पण कॉन्करंटच राहत आहे. एक ऑप्ट्यूज बनवते, म्हणजे काहीही तुम्ही बघा, ट्रायंगल जरी तो चेंज झाला, म्हणजे तो ॲक्यूट असू दे, लेट इट बी राईट अँगल ट्रायंगल असू दे तो, किंवा तो ऑप्ट्यूज अँगल ट्रायंगल असू दे, तरीही त्याचा जो तिन्ही जे अँगल बायसेक्टर आहेत ते कसे असतात, आहेत कॉन्करंट असतात. ओके, नाव व्हॉट. आता आपण इन सेंटर बघूया. तर इन सेंटर म्हणजे काय, हे जर आपल्याला पॉईंट मिळालेला आहे, तो पॉईंट असाच ठेवूया, बाकी सगळं आपण काय करूया, काढून टाकूया. ओके, एक एक करून, त्याची मला आत्ता काही आवश्यकता नाही आहे. सो मी जस्ट ते काढून टाकते.
टेबल्स व्यवस्थित बाजूबाजूला घेऊन देते. BC. ओके. नाव आता मी काय करते, परपेंडिक्युलर लाईन काढणार आहे ह्या पॉईंटपासून. D पॉईंट म्हणजे जो आपला पॉईंट ऑफ इंटरसेक्शन आहे त्या लाईन प्रत्येक साईडला एक परपेंडिक्युलर, 2 सफिशियंट आहेत म्हणून मी तिघांचे काढून ठेवते. मला फक्त कशाला हवं आहे, तर तो पॉईंट मिळण्यासाठी. कुठला पॉईंट, तर पॉईंट ऑफ इंटरसेक्शन म्हणजे जे तिन्ही अँगल बायसेक्टरचा जो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन आहे तिकडनं साईडवरती एक आपण काय टाकतो, एक परपेंडिक्युलर टाकतो आणि तो पॉईंट मला जस्ट पाहिजे. ओके, ते तिन्ही पॉईंट्स मला मिळालेले आहेत. अँड नाव आय ड्रॉ अ सर्कल पासिंग थ्रू दिस. ओके, आता ते परपेंडिक्युलरची मला काही गरज नाही, ते काढून टाकते. पण तुम्ही जर डायग्राम म्हणजे जर तुम्ही फिगर काढला, तुम्ही कन्स्ट्रक्शन केलं, तर तुम्हाला असं हे काढता वगैरे येत नाही. ते जिओजेब्रा असल्यामुळे मी ते पॉसिबल आहे मला आणि मी ते केलेलं आहे. नाव व्हॉट टू डू नाव. आता ह्याच्यानंतर मी काय करते बघा इथे. नाव आय शो यू की हा जो सर्कल आहे याला आपण इन सर्कल म्हणतो. सर्कल हा ॲक्यूट अँगल ट्रायंगलसाठी झाला. राईट अँगलला काय होतो आहे, तसाच राहतो आहे. ऑब्ट्यूजला म्हणजे जरी तुम्ही ट्रायंगल बदललात तरी हा बघितलात तर इन सर्कल जो आहे इट इज नॉट गोइंग टू चेंज. ओके, सो वी हॅव टू सीन 2 थिंग्स. वन की जो अँगल बायसेक्टर असतात ते कसे असतात, कॉन्करंट असतात. आणि आपण जो इन सर्कल काढतो तो पण कसा असणार आहे, इवन इफ इट चेंजेस अँगल बायसेक्टर तर तो इन सर्कल तसाच राहतो. इट इज गोइंग टू बी इनसाइड द ट्रायंगल. ओके, आता काय करूया. नाव आय एम गोइंग टू ड्रॉ परपेंडिक्युलर बायसेक्टर ऑफ साईड BC. BCचं मी परपेंडिक्युलर बायसेक्टर, माझ्याकडे टूल्स आहेत म्हणून मी ते डायरेक्टली काढते. सिमिलरली साईड BCचं मला परपेंडिक्युलर काय मिळालं, बायसेक्टर. आपण बघू शकतो की हा जो पॉईंट आहे परपेंडिक्युलर, तिन्ही पॉईंट परपेंडिक्युलर बायसेक्टर आहे ते इथे बघू शकते. मी जरा झूम करते. दे इंटरसेक्ट इन अ सिंगल पॉईंट. सो ऑल द 3 परपेंडिक्युलर बायसेक्टर्स आर कॉन्करंट. आता मी काय करणार, तो पॉईंट घेणार आणि त्या पॉईंटवरनं तीनही वर्टेक्समधनं जाणारा एक ट्रायंगल येतोय का बघणार, आणि येतोय. सो दिस इज व्हॉट इज कॉल्ड एज अ सर्कम सर्कल. याला आपण काय म्हणतो, सर्कम सर्कल. परपेंडिक्युलर बायसेक्टर आता सध्या काढून टाकते मला नीट दिसायला. आता आपण एक काम करू, बाहेर राईट अँगलला कुठे असतो बघा, परफेक्ट एक राईट अँगल घेते मी इथे. आता कुठे मिळाला बघा, हा राईट अँगल आहे. दिस इज राईट अँगल. ओके, हा राईट अँगल ट्रायंगल जो आहे याला कुठे आहे बघा, ऑन द हायपॉटनस. हायपॉटनसवरती असतो. त्याच पद्धतीने जर एक ऑब्ट्यूज अँगल असेल तर तो कुठे होतो, बाहेर. ॲक्यूट असेल तर कुठे म्हटलं मी, आतमध्ये. नीट बघा, द सर्कम सेंटर इज इनसाइड द ट्रायंगल. ऑब्ट्यूजसाठी बाहेर, राईटसाठी ऑन द हायपॉटनस. सो वी कॅन जस्ट सी, कसाही तुम्ही ट्रायंगल करा तो इट इज गोइंग टू बी व्हॉट, इट इज गोइंग टू बी सी दिस वे. Very nice, beautiful. All the 3 perpendicular bisector are concurrent in the circumcenter. Okay. So this was all about the properties of angle bisector of a triangle and perpendicular bisector of a triangle. So thank you for watching.